Hello dear friends, myself Jayashri Teli welcomes you in virtual video class of TYBA English for Communication. Dear students, near about 3 modules we completed. In 3 modules only one short story remains, and we completed group discussion, we completed the lighthouse keeper of Aspinwall, and also we completed note taking and note making module number 6, and then we completed also the short story of Leo Tolstoy, 3 questions. We also completed from media writing from module number 7. Now we are the end of module number 7 and end of our syllabus. विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, आपण सिलेबससाठी असलेल्या 3ही मॉड्यूल्स कंप्लीट करत आहोत. आपला आजचा जो शॉर्ट स्टोरी आज मी चालू करते, 1-2 व्हिडिओमध्ये ते कंप्लीट होईल असं मला वाटतं. आणि हा सिलेबस सुद्धा शेवटच्या टप्प्यामध्ये, अगदी लास्ट स्टेजमध्ये आपण आहोत. एक शॉर्ट स्टोरी आता राहिले. मॉड्यूल नंबर 5 आपण कंप्लीट केलेला आहे, 6 कंप्लीट केलेला आहे, आणि मॉड्यूल नंबर 7मधून मीडिया रायटिंग घेतलेलं आहे. ते थोडंसं किचकट होतं. किचकट असलं तरी सुद्धा सर्व व्हिडिओज तुम्ही पहा. मला जितकं शक्य आहे तेवढं सिंपल करून तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि आपली ही आत्ताची 8 रुपीज ही शॉर्ट स्टोरी झाल्यानंतर मी तुम्हाला लागलीच प्रत्येक युनिटवरती MCQs डिफरंटली देणार आहे. सो डोंट टेक टेन्शन. थोडंसं वेळ लागेल. 13 ऑगस्टला एक्झाम आहे आणि साधारणपणे टप्प्याटप्प्यानं मला तुम्हाला सर्व काही बघायचं, म्हणजे जुलै एंडपर्यंत मी या ठिकाणी आपल्याला MCQs देईल. एका दुसरा दिवस जास्त लागेल. सो कारण ते आपल्याला बसून काढलं, टाईप केलं पाहिजे, तुमच्यापर्यंत ते पोचवलं पाहिजे. पण तत्पूर्वी आपण या 2 व्हिडिओजमधून ही शॉर्ट स्टोरी बघू, आणि त्यानंतर एक ऑनलाईन क्लास जी तुमच्या काही शंका असल्यास त्यासाठी असेल. या आठवड्यामध्ये शेवटचा आपला गुरुवारी किंवा शुक्रवारच्या दरम्यान आपण ऑनलाईन क्लास घेतोय, आणि त्यामध्ये तुमच्या शंका कुशंका ह्या मी ऐकणार आहे आणि त्या सोडवण्याचा प्रयत्न करणार आहे. देन मग मी प्रत्येक युनिट वाईज तुम्हाला MCQs पूर्णपणे देण्याचा प्रयत्न या ठिकाणी करणार आहे. सो लेट्स फ्रेंड्स turn towards 8 rupees. It is a short story written by Murli Das Melwani, and very interesting short story. Who is Murli Das Melwani? Look here. Here is the picture of Murli Das Melwani. He is a short story writer, novelist and playwright. He taught English literature in Shankardev College, Shillong. And he worked as a journalist also. आधी एक प्राध्यापकापासून पत्रकार म्हणून सुद्धा त्याने काम केलेलं आहे. He did his PhD on the Indian short story in English. He did his PhD in Indian short story in English. And present short story is taken from very nice, yes, stories of a salesman. This is taken from the stories of salesman Murlidas Melwani, and it is in present short story we find near about only 2 characters. Not near about, but only 2 characters. First is 10-year-old boy who is a shoe polish boy, and one a rich man. We see the conversation between these 2 characters, and the art of convincing, or the art of making money, doing business, whatever you say, this scene in this story. 10-year-old boy in the story is a clever salesperson. He is very clever salesperson. अतिशय हुशार असा हा एक असा
सेल्स पर्सन आपल्याला सेल्समन माहिती आहे, काहीतरी विकण्यासाठी आपल्या दारोदारी येतात ते सेल्स पर्सन किंवा सेल्समन. असा आहे एक विक्रेता. हू सेल्स इज स्टोरी ऑफ लाईफ टू अ रिच मॅन अरोजिंग सिम्पथी अँड ॲडमायरेशन इज माइंड. हा जो 10 वर्षाचा मुलगा आहे ज्याच्याबद्दल आपण ही आज स्टोरी बघणार आहोत, हा मुलगा अतिशय हुशारीनं समोरच्या एका श्रीमंत माणसाच्या मनामध्ये आपल्याबद्दल सिंपती, सहानुभूती मिळवतो आणि त्याच्याकडून कौतुकही करून घेतो आणि त्याची ती जीवनाची स्टोरी सुद्धा तो विकतो म्हणायला हरकत नाही. त्यातून तो कसे पैसे मिळवतो हे आपल्याला पाहायचं आहे. ही इज अन एक्सलंट कोमाइन who uses his imagination to play on the feelings of others. He is an excellent conman. Conman means here एकच चोर माणूस असा अर्थानं, अथवा एक्सलंट आहे, अतिशय हुशार आहे. हू युजेस हिज इमॅजिनेशन टू प्ले ऑन द फिलिंग्स ऑफ अदर्स. आपल्या कल्पनाशक्तीच्या जोरावरती समोरच्या माणसांच्या भावने सोबत कसं खेळायचं किंवा आपल्या स्वतःचे हेतू कसं साध्य करता येतो किंवा आपल्याला त्या ठिकाणी एखादा उद्योग व्यवसाय कसा मांडता येतो. कारण एखादा विक्रेता असणं म्हणजे समोरच्या माणसाला कन्व्हिन्स करावं लागतं, त्याला पटवून द्यावं लागतं की मी कसं त्या ठिकाणी चांगलं काम करतो किंवा मला कामाची कशी गरज आहे, त्यामुळे तुम्ही माझ्याकडून काम करून घ्या वगैरे गोष्टी. सो वी सी हिअर दॅट ऑल दिस थिंग्स. The story teaches the lesson that to be a successful salesperson, you ought to have imagination and ability to touch the hearts of people. आणि या स्टोरीमधून आपल्याला काय कळतं की आपल्याला जर समजा एक जीवनामध्ये यशस्वी विक्रेता व्हायचा आहे, सेल्स पर्सन व्हायचं आहे, सेल्समन व्हायचं आहे, बिझनेसमन व्हायचं आहे, तर तुम्हाला तुमच्या कल्पनाशक्तीच्या जोरावर आणि ताकदीच्या जोरावरती दुसऱ्यांच्या भावनेला हात घालता आलं पाहिजे. You have to imagination and ability to touch the hearts of people. लोकांच्या भावनेला हात आपल्याला घालता आलं पाहिजे असं थोडंसं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. सो आपण आता डायरेक्टली स्टोरी बघतोय. It was 9 o'clock and the boy, thin and small, lumbered up the steps of many-storied mansion. He stopped at each floor to survey the doors of all the rooms. The shirt he wore was lighter and his skin showed through it. The pockets of his dirty shorts plugged with the height of the something in them. The timing is the morning time. Just a minute, I have to remove it. The timing is 9 o'clock, morning time, and a lumbered boy. Lumbered means tired. The boy may be tired, we say, and his steps of the many-storied mansion. एक सकाळची वेळ आहे, अगदी थकल्या पावलानं एक लहान 9 वर्षाचा मुलगा, सॉरी 9चं टायमिंग आहे, आणि एक लहान बारीक असा एक मुलगा पायऱ्या चढून अनेक मजली इमारतीमध्ये चढतो आहे. ही स्टॉप्ड एट ईच फ्लोअर टू सर्वे द डोअर्स ऑफ ऑल रूम्स. तो प्रत्येक घराच्या त्या ठिकाणी प्रत्येक मजल्यावरती तो थांबतो आहे आणि अगदी बारकाईनं बघतो आहे तो. द शर्ट ही ओव्हर वॉज टायटर्ड अँड हिज स्किन शोड थ्रू इट. त्याचं शर्ट जे आहे ते पूर्णपणे फाटलेलं आहे आणि आतलं त्या फाटलेल्या शर्टामधून त्याचं थोडंसं सुद्धा अंगसुद्धा दिसतं. द पॉकेट्स ऑफ हिज डर्टी शॉर्ट्स ब्लश्ड विथ द वेट ऑफ समथिंग इन देम. अरे खिशे वगैरे भरलेले आहेत आणि त्याच्या माध्यमात त्यामुळं तो फुगलेला किस्सा काहीतरी त्यात भरलाय, फाटलाय, ओझा आहे. One of the top floors, a door with bigger and brighter nameplate than any other door in the mansion, caught his attention, and the boy stood staring at long time. Finally, moving a few yards away and sitting down the floor, he kept on eyes. He sees the very bright and bigger nameplate there. एक अगदी मोठं आणि मोठ्या अक्षरांमध्ये लिहिलेलं अगदी ब्राईटर, चकचकणार असं नवीन नेम प्लेट बघितलं आणि त्या दारामध्ये त्या घराचं दार उघडेपर्यंत तो बसून टाकतो. मुलगा हुशार आहे, त्याला कळतं की हे घर कुठल्या तरी मोठ्या श्रीमंत माणसाचं आहे आणि इथं माझं काम होऊ शकतं. पीपल वेर कमिंग आउट ऑफ द अपार्टमेंट्स अँड गोईंग डाऊन द स्टेप्स. The boy studied each thoroughly,
After about half an hour, the door opened, and a tall, rather well-dressed man came out. जवळपास लोक ये जा करत आहेत आणि अशाच वेळेला जवळपास अर्ध्या तासाने ते दार उघडलं गेलं आणि त्या दारातून एक टॉल वेल ड्रेस्ड मॅन केम आउट. अरे उंच धिप्पाड आणि उत्तम कपडे परिधान केलेला एक माणूस बाहेर येतो. He sprang up, pulled out two tins of boot polish from the pocket and brushed from his other, intercepting the man. Shushan Sahib. He stopped them and says that Shushan Sahib. The man answered that I don't need one now, not for another 2 days. आत्ता मला बूट पॉलिश साहेब म्हणून तो मुलगा पुढे जातो तर म्हणतो नाही आत्ता मला त्याची गरज नाही आहे. नीड वन नाऊ. आत्ता त्याची शू पॉलिश करण्याची गरज नाही. कदाचित पुढच्या 2 दिवसांमध्ये सुद्धा नाही. द बॉयज कॉन्टेनेन्स फेल. कॉन्टेनेन्स मीन्स फेस, चेहरा. ही शोड दॅट ही वॉज डिसअपॉइंटेड. मुलगा अतिशय हुशार आहे. तो आपण उदास असल्याचा भाव चेहऱ्यावर आणतो. आय विल चार्ज यू हाफ द मार्केट रेट सर. The man smiled. It is not a question of money. I will make your shoes shine like silver. The man refused, but the boy persisted, and finally the man agreed. He says that I will charge you half the market rate. अगदी मार्केटमध्ये असणाऱ्यांपेक्षा किती कमी दरामध्ये त्या ठिकाणी मी तुम्हाला करून देईन. अर्ध्या किमतीमध्ये, हाफ रेट. तो माणूस म्हणतोय की इट इज नॉट अ क्वेश्चन ऑफ मनी. पैशाचा प्रश्न नाही आहे. तरी तो मुलगा म्हणतोय की आय विल मेक युअर शूज शाईन लाईक सिल्वर. अगदी चांदीसारखं तुमचे बूट मी चकाकीन देईन. सिल्वर पॉलिश करावं तसं करेन. थँक्यू. शेवटी तो माणूस अगदी सगळं आग्रह करताना हो म्हणतो. थँक्यू. बट वेअर इज युअर फुटरेस्ट. तुझं फुटरेस्ट कुठे आहे. फुटरेस्ट मीन्स दिस बॉक्स ऑफ शूज पॉलिश, ज्याच्यामध्ये शू पॉलिशचं सगळं साहित्य ठेवलं जातं. आणि इथे आपल्याला दिसतं याच्यावरती पाय ठेवून उभारल्यानंतर त्या मुलाला तिथं ब्रश करता येणार असतं. असं हे इट इज फुटरेस्ट, ज्या ठिकाणी पाय ठेवून उभारतं. आय हॅवंट गॉन वन साहिब. आय विल बाय वन सम डे वेन आय हॅव सेव्ड इनफ. नाही माझ्याजवळ फुटरेस्ट नाही आहे. जेवढ्या पैसे माझ्याकडे अवेलेबल होतील मी तेवढे पैसे साठवेन ना त्यावेळी मी नक्की घेईन. The boy lowered himself, crossed his legs and slapping one on his knees sharply. आणि हळूच आपला तो मुलगा मांडी घालून बसतो आणि आपली मांडी पुढे करतो. पुट युअर फूट हिअर. अगदी आपल्या गुडघ्यावरती हात ठेवत इथे ठेवा तुमचा पाय असं म्हणतोय तो. द नी लॉक्ड टेंडर. देन द मॅन हेजिस्टेड बिफोर पुटिंग हिज फूट ऑन इट. पण आता तो माणूस त्याच्या पायांवर आपलं पाय ठेवायला थोडंसं दचकत असतो. तो विचारतो व्हॉट हॅपन युअर फुटरेस्ट. तुझ्या फुटरेस्टला काय झालं. ब्रोक इट ऑर लॉस्ट इट. हरवलं की मोडलं. तो मुलगा सांगतो आय हॅड नेव्हर हॅड वन. कांट ऑफर्ड वन विथ अ मदर अँड 3 सिस्टर टू सपोर्ट अर्निंग बिंग्स व्हॉट दे आर. नाही मला ते परवडणारं नाही आहे. माझी आई आणि माझ्या 3 बहिणी आहेत. त्यांना सांभाळत त्या ठिकाणी मला तितका इन्कम होत नाही आहे फुटरेस्ट घेण्या इतकं. He put the polish with rapid little stabs of his forefinger, then spread it all over the energetic circular strokes of his fingers. It means he does the polish of the shoes very nicely. He stabs his forefinger, then spread it all over the energetic circular. He was very skilled about boot polish. I am not an expert, the boy asked as he worked. Looking up into the man's face, he had bright, elongated eyes, strikingly set off by his smooth chocolate brown skin, and the man looked down at boy's fluttering hand and said, yes. He says that, but the boy says, I am not expert, but I am trying. Wish I had a box and footrest so that my sisters could at least go to school. He says that, I wish I had a box and a footrest. Because he wanted his sisters could at least go to school. मुलगा सांगतोय खूप बडबड आहे. मला बॉक्स घ्यायचा आहे, फुटरेस्ट घ्यायचा आहे. कशासाठी तर माझ्या बहिणीनं मला शिकवायचं आहे. देन डोंट गो टू स्कूल. दे डोंट गो टू स्कूल. तुझ्या बहिणी शाळेला जात नाहीत मग तो माणूस विचारतो आहे. आय एम द ओनली वन इन फॅमिली हू अर्न. द अदर्स आर टू यंग. मीच एकटा त्या ठिकाणी घरामध्ये कमवत आहे आणि बाकी सगळे लहान आहेत. व्हॉट अबाउट युअर फादर.
Then this person has the question in his mind about his father. तुझे वडील, he left us before 6 months. He left before 6 months back and didn't tell us where he was going and used to drink a lot. त्यांच्या वडिलांचं काय झालं, 6 महिन्यापूर्वीच वडिलांनी घर सोडलेलं आहे. कुठे जातो काय जातो त्यांनी कधी सांगितलं नाही. आणि ही इज अ ड्रिंकर. A few strokes of the brush to and fro and the shoe was glistening. असंच थोडा वेळ त्या ठिकाणी ब्रशनं बूट पॉलिश केल्यानंतर बूट चकाकू लागले. द अदर बूट प्लीज, he asked for other foot and the man gives. Have you tried to save? I have, but it's impossible. It's so many to support and I don't want to beg or steal. मुलगा अतिशय हुशार आहे, म्हणतो आय एम ट्राईंग टू सेव्ह बट इट इज इम्पॉसिबल सो मेनी टू सपोर्ट. या सगळ्यांच्या पोट भरलं पाहिजे घरातल्यांचं, त्यामुळे इट इज आम्हाला पैसे वाचवणं अवघड जाते. आय डोंट वॉन्ट टू बॅग ऑर स्टील. मला त्या ठिकाणी भीक मागायची नाही आहे किंवा चोरी पण करायचं नाही आहे, त्याच्यामुळं अवघड आहे. A pause followed, the silence broken only by the rapid tapping of the passing feet. Sometimes when I start thinking, I feel I will go mad. He says that. मुलगा पुढेही म्हणतो अजून की मला काही काही वेळा विचार करू लागलो म्हणजे माझं डोकं, आय फील आय विल गो मॅच, मी खुळा होतो की काय वाटतं. ही स्पोक इन अ लो सिल्की वॉइस अँड इफ टॉकिंग टू हिमसेल्फ. अगदी स्वतःशी बोलल्यासारखं म्हणतो. सगळं विचार केलं की मी खुळा होतो की काय. My sisters are growing up. One of these days I will have to marry them off. And from where I am going to get them dowries, well, they have to remain unmarried forever. माझ्या बहिणी आहेत त्या मोठ्या होत आहेत. एक दिवस असा येईल की ज्यावेळी त्यांची लग्न केली पाहिजेत. मग अशा वेळी त्यांची लग्न मी कशी करणार. त्यांना आवश्यक असणार लग्नासाठी डॉवरीज मीन्स हुंडा. हो, from where I am going to get them dowries, will they have to remain unmarried forever? त्या कायमच अविवाहित राहतील का. भीती वाटते. How old are you? The person says 16. You talk like grown up. How he talk? He talk like grown up. And the boy smiled and his smile was painful. मुलगा हसतो. आपण त्या हसण्यामध्ये सुद्धा एक दुःख लपलेलं आपल्याला माहिती आहे. ओके, I think we stop here. In next video I complete the story. इथपर्यंत ठीक आहे. आपण या मुलांचे दुःख बघितलं. हां, आणि इथून पुढे मग त्यासाठी त्याला तो आपल्याला जे बॉक्स घ्यायचा आहे ते फुटरेस्ट घ्यायचं आहे, त्यासाठी आवश्यक पैसा कसा उभा करतो या बोलण्यातून या माणसांच्याकडून हे आपल्याला बघायचं आहे. वी विल स्टॉप हिअर. थँक्यू व्हेरी मच.